तर नमस्कार विद्यार्थी मित्रों, मागच्या वेळेला आपण शेतकरी जीवनाचं काव्य अभ्यासत असताना या काव्याचा पूर्वार्ध आपण अभ्यासलेला आहे. तेव्हा उत्तर भागाच्या आज आपल्याला सुरुवात करायची आहे. 2 चरणांचा अभ्यास केलेला आहे आणि राहिलेल्या 2 चरणांचा अभ्यास करत असताना कवयित्री कल्पना दुधाळ या 3ऱ्या चरणामध्ये म्हणते पहा. पहिल्या चरणामध्ये कांद्याची शेती करणारी स्त्री, दुसऱ्या चरणामध्ये फुलाची शेती करणारी स्त्री आहे. तर 3ऱ्या चरणामध्ये कवयित्री कल्पना दुधाळ सांगतात की ऊसाच्या शेतीमध्ये काम करणाऱ्या राबणाऱ्या स्त्रीचं वर्णन करत असताना ऊसाची शेती कशी केली जाते. मुलांनो, आता ऊसाची शेती ही मोठ्या पद्धतीने आपल्याकडे आहे. आपण कोल्हापूर जिल्ह्यातले आहोत. कोल्हापूर जिल्हा सदन आहे, पाण्याचा भाग मोठ्या पद्धतीने आहे, मुबलक शेती, मुबलक पाणी आहे आणि म्हणून ऊसाची शेती हे 12 पीक आहे. 12 महिने काळी जमीन हिरवीगार राखणारं हे पीक आहे आणि म्हणून ऊसाच्या शेतीचं आपल्याला थोडं तुम्हाला हे ज्ञान असावं आणि आहे, कारण शेतकऱ्याचीच मुलं तुम्ही आहात. आणि म्हणून कवयित्री या ठिकाणी सांगते, ऊस लावते बेन दावते बाई दावते. ऊसाची शेती कशी केली जाते. या ऊसाच्या सऱ्या असतात आणि या ऊसाच्या सरीमध्ये हे बी रुजवण्याचं काम ही बाई करत आहे. तर ऊसाचं लागण करत असताना पहिल्यांदा पाहतो आपण ह्या सऱ्या वगैरे सोडलेला असतो. शेतकऱ्याची मुलं ही माहिती म्हणजे बरोबर का बाळा आपल्याला. तर ऊसाच्या सरीमध्ये हे ऊसाचं बेणं तोडलं जातं. पहिल्यांदा ठराविक पद्धतीने ते तोडलं जातं आणि मग त्या ऊसाच्या तोडलेल्या ज्या काय कांड्या असतात त्या दोन्ही बाजूला सरीवरती ठेवल्या जातात आणि मग मोठ्या पद्धतीने कष्टकरी वर्ग त्या ठिकाणी येतो. स्त्रिया पुरुष हे सगळे येतात आणि मग त्या सरीमध्ये पाणी सोडलं जातं आणि मग पाणी सोडल्याबरोबर त्या पाण्याच्या बरोबरीनं या ऊसाच्या कांडीला कांडी असं लावत विशिष्ट पद्धतीनं ते रुजवलं जातं, तुडवलं जातं, पायानं दाबलं जातं. म्हणून हे तुम्हाला माहित आहे का, तुम्ही ते काम करता की नाही. तर या ठिकाणी कवयित्री म्हणते की बाई ऊस लावते बेन दाबते. आता बेन म्हणजे ऊसाचं बी दाबते, रुजवण्याचं काम करते, तुडवण्याचं काम करते, बाई दाबते. नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. मन या ऊसाच्या बियावरती असणारी तिची श्रद्धा, तिचा जीव हे सांगत असताना कविता म्हणते, नाही बेन ग ते बेन नाही तर मी माझं मन दाबते. म्हणजे माझं ते काम मी माझ्या मनापासून करते आहे. माझं नित्याचं काम आहे, रोजचं काम आहे, माझी शेती आहे, मला केली पाहिजे असं जे काय म्हणतो आपण, त्या पद्धतीने ही कष्टकरी स्त्री ते बी मनापासून दाबत आहे. कांड्याने संसार साधते बाई सांधते. ऊसाच्या बियाची लागण करत असताना प्रत्येक एक कांडी संपली की दुसरी कांडी त्याच्या बरोबरीने ती लावून सांधत, त्याची सांगड घालत साखळी पद्धतीनं ती तुडवत असते. आणि म्हणून कविते म्हणते, कांड्याने प्रत्येक कांडीला कांडी लावून ती सांधत असते, तुडवत असते, रुजवत असते, लावत असते. बाई सांधते. जसा ती तिचा संसार सांधत असते, संसारामध्ये सुख दुःख जसं ती भोगत असते, त्या पद्धतीनं शेतातलं काम देखील हे ऊसाच्या बियाची लागण करत असताना ती कांडी ती रुजवत असते, सांधत असते. बाई सांधते, रोज मातीत मेघ नांदते, बाई नांदते. आणि म्हणून ऊसाच्या शेतीतलं काम हे नित्याचं आहे, नेहमीचं आहे, रोजचं आहे. आणि म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिला शेतीतली कामं ही नियमित पद्धतीनं करावी लागत असतात. आणि म्हणून कवयित्री शेवटच्या वेळी सांगते, रोज मातीत मेघ नांदते, मी माझं कर्म करत आहे. तर विद्यार्थी मित्रो, शेवटच्या चरणामध्ये कवयित्री कल्पना दुधाळ सांगतात की उन्हातान्हात रोज मरते बाई मरते. स्त्रीला शेतात काम करणाऱ्या स्त्रीला किंवा साऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत जर पाहायला गेलं, स्त्रियांना सारी कामं स्त्रियांनाच करावी लागत असतात. आणि म्हणून इथं शेतात राबणाऱ्या स्त्रीचं काम आहे. घरातलं काम देखील स्त्रियांना करावं लागत असतं, शेतातलं कामही स्त्रियांना करावं लागत असतं. आणि म्हणून राबणाऱ्या स्त्रीचं वर्णन करत असताना कवयित्री म्हणते, उन्हातान्हात रोज मरते बाई मरते. कुठली तर शेतात राबणारी ही स्त्री आहे. तिला ऊन वारा पाऊस याची तमा नाही. पावसाळ्यातलं काम असेल तर पावसाळ्यात तिला ते शेतात करावंच लागतं, हिवाळ्यातलं असेल तर हिवाळ्यातलं करावंच लागतं, उन्हाळ्याचं असेल तर उन्हाळ्यातलं काम तिला करावंच लागतं. आणि म्हणून उन्हातान्हात रोज मरते. मरते या शब्दाचा इथं अर्थ वेगळा आहे. म्हणून मरणे राबणे, सतत काम करणे. आणि म्हणून उन्हातान्हात ही सतत काम करत असते, बाई मरते.
रोज ती तिचं नित्याचं काम ऊन वारा पाऊस न म्हणता ती करत असते. हिरवी होऊन मागं उरते बाई उरते. आता हिरवं पण म्हणजे समृद्धी, भरभराट, झालेली प्रगती. मग गरीब असेल तर तिच्या वाट्याला आलेलं ते सुख आहे. आणि म्हणून केलेल्या कामाची पोच म्हणून कवित्री या ठिकाणी म्हणजे हिरवी होऊन मागं उरते. काळ्या जमिनीमध्ये अलवार पीक आणलेलं आहे, मोठ्या पद्धतीने पीक आलेलं आहे, कणभर रुजवलेला आहे, मनभर वाट्याला आलेला आहे. गाड्या गाड्या भरून ज्यावेळी आपल्या घराकडे धान्य येतं त्यावेळी ती प्रगती आहे, ती समृद्धी आहे मुलांनो. आणि म्हणून कवित्री या ठिकाणी म्हणते केलेल्या कामाची पोच देत असताना हिरवी होऊन मागं उरते. प्रगती तिच्या वाट्याला आहे, समृद्धी आलेली आहे, सुख आलेलं आहे. आणि म्हणून मागं उरते बाई उरते. तिच्या कामाची समृद्धी तिच्या वाट्याला आलेली आहे आणि म्हणून बाई उरते. खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते. शेतातलं काम असेल, घरातलं काम असेल, सारी कामं स्त्रीला करावी लागतात. आणि म्हणून मुलांनो अशा स्त्रीच्या कामाचं वर्णन करत असताना कवित्री म्हणते घरातली कामं करून देखील शेतातली कामं करावी लागत असतात, शेतातलं काम करून घरातली कामं करावी लागत असतात. याच्यामध्ये मग घरामध्ये असणारे आता शेतकऱ्याचं कुटुंब म्हणजे फक्त बायको आणि मुलं म्हणजे कुटुंब नव्हतं, आजी आजोबा म्हणजे कुटुंब नव्हतं. तर कुटुंबातले सदस्य जर पाहायला गेलं तर शेतात राबणारी गुरंढोरं आहेत, गाई म्हशी आहेत, कोंबड्या आहेत, या सर्वांचं संगोपन तिला करावं लागत असतं. त्यांना लागणारं जे काय ते द्यावं लागत असतं. म्हणजे जनावरांना पाणी पाजायचं असेल तरीही ते काम तिला करावं लागत असतं. आणि म्हणून विहिरीचं पाणी शेंदण्याचं काम देखील पोहऱ्याच्या माध्यमातून ही स्त्री करत आहे. विहिरीला मास्क बांधलेला आहे, राट आहे त्याच्यावरून तो दोर सोडलेला आहे आणि त्या दोराच्या सहाय्याने ती विहिरीचं पाणी शेंदत आहे. आणि म्हणून कवित्री या ठिकाणी म्हणते की खोल विहिरीचं पाणी शेंदते. विहीर आहे पण खोल आहे, तळात गेलेलं पाणी आहे. आणि हे खोल पाणी देखील राबणारी स्त्री ते काम करून शेतातलं आणि हे पुन्हा घरचं काम करत आहे. विहिरीचं पाणी त्या राटाच्या माध्यमाने ती शेंदत आहे. बाई शेंदते म्हणजे शेंदणे म्हणजे पाणी उपसा करणे, विहिरीतलं पाणी उपसण्याचं काम करत आहे. रोज मातीत मेघ नांदते बाई नांदते मुलांनो. आणि म्हणून शेतातलंच काय, घरातलंच काय, सारीच कामं स्त्रीला करावी लागत असतात. पण हे काम करणारी एक शेतकरी स्त्री आहे. आणि म्हणून अशा शेतकरी स्त्रीचं असणारं कष्ट कवित्रीने या चार चरणांच्या मध्ये चित्राच्या माध्यमातून देखील आपल्याला व्यक्त करून दाखवलेलं आहे. आणि हे काव्य या ठिकाणी संपलेलं आहे. मित्रो, अशा पद्धतीने हे काव्य या ठिकाणी संपलेलं आहे. जर तुम्हाला काही या काव्याविषयी जर शंका असेल, काही समजले नसेल तर पुढच्या वेळेला, पुढच्या तासाला जो स्वाध्यायाचा भाग आहे, उर्वरित भाग त्याचा स्वाध्यायाचा जो आपण घेणार आहोत, त्यावेळी मात्र तुम्ही मला शंका विचारू शकता. त्यावेळी तुमच्या शंकेचं निरसन केले जाईल. धन्यवाद.